आज आपण पितळीची व तांब्याची भांडी स्वच्छ व लखलखीत कशी करायची आणि तेही घरगुती पारंपरिक पद्धतीने। तर बघा, ही स्वच्छ आणि लखलखीत भांडी मी इथे कुठलंही केमिकल वापरलेलं नाही आहे। तर नैसर्गिक पद्धतीने जे लिंब आहेत तर खराब झालेले किंवा आपण लिंबाचा रस काढलेला, तर असे लिंब हे बघा अशा पद्धतीने घ्यायचे कुकरमध्ये। त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि असा कुकर आपल्याला 5-6 शिट्या अशा काढून घ्यायच्या। त्यानंतर बघा 5-6 शिट्या झाल्यानंतर अशा पद्धतीने हे लिंबू असं नरम होऊन जाते आणि त्यानंतर त्यात थोडं मीठ घालायचं आणि आणखी 1 शिटी काढून घ्यायची आणि हे सगळं थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये किंवा आपल्याला पाहिजे त्या भांड्यात घ्यायचं आणि छान बारीक पेस्ट करून घ्यायची त्याची। थोडं जाडं भरडं असलं तरी चालेल। आणि मग आता बघा अशा पद्धतीने ही पेस्ट तयार होते। तुम्ही इथे बघू शकता, इथे एकदम सॉफ्ट अशी पेस्ट तयार झालेली आहे। आता ही पितळीची समई जवळपास 15 ते 20 दिवस झाले मी स्वच्छ केलेली नाही आहे आणि थोडं मिश्रण घेऊन आपल्या बोटांच्या साहाय्याने अशा पद्धतीने ही स्वच्छ करून घ्यायची। आता इथे आपल्याला आपण स्टीलची भांडी ज्या पद्धतीने स्वच्छ करतो त्याच पद्धतीने आपण इथे हे मिश्रण लावून घेत आहे आणि यानंतर स्वच्छ करून घ्यायचं पूर्णपणे आणि हातही एकदम सॉफ्ट होऊन जातात। कुठल्याही केमिकलची रिॲक्शन आपल्या हातावर होत नाही। मिश्रण पूर्णपणे लावल्यानंतर त्या समईला किंवा पितळीच्या कुठल्याही भांड्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतर साबणाने आपण स्टीलचंच भांडं घासतो त्या पद्धतीने घासून घ्यायचं। प्रत्येक प्रोसिजर जर दाखवली तर व्हिडिओ खूप मोठा होतो। त्यानंतर मी हे सगळे भांडे त्या मिश्रणाने घासून घेतलेले आहे। मी ते मिश्रण लावून आणि साबणाने स्वच्छ घासले आणि पाण्याने स्वच्छ धुवून एका कोरड्या कापडाने अगदी कोरडे करून घेतलेले आहे। आता 8 ते 9 किंवा 10-15 दिवसही हे भांडे असेच राहतात जर याला पाणी लागलं नाही तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्या जी आता अमावस्या येणार आहे, दीप अमावस्या, त्यासाठीही तुम्ही अशा पद्धतीने दिवे स्वच्छ करू शकता किंवा येणाऱ्या श्रावण महिन्यात आपल्याला पूजेसाठी जे काही भांडे लागतात त्यासाठीही आपण अशा पद्धतीने नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीने आपले पितळीचे व तांब्याचे भांडे स्वच्छ करून घेऊ शकतो। सांगितलेली ही माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल। जय गजानन।